या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण मॉड्यूल नंबर 9 यामधला दुसरा पॉइंट जो होता त्या संदर्भामध्ये चर्चा केली आणि आज आपण मॉड्यूल नंबर 10 ला सुरुवात करणार आहोत. मॉड्यूल नंबर 10चं जे शीर्षक आहे एक्सपायरी अँड रिपील ऑफ स्टॅट्यूट्स. स्टॅट्यूट जे आहेत तर ते संपुष्टात केव्हा येतात किंवा ते रद्द कशा पद्धतीने केले जातात. मग ते संपुष्टात येणं किंवा त्यांचं रद्दीकरण करणं, मग याचे होणारे परिणाम आणि स्टॅट्यूटचे जे काही प्रकार सुरुवातीलाच आपण लक्षात घेतले होते ऑब्जेक्टच्या अनुषंगाने. क्लासिफिकेशन ऑफ स्टॅट्यूट्स लक्षात घेताना जवळपास स्टॅट्यूटचे 18 प्रकार हे आपल्याला बघायला मिळतात. 18 प्रकार 4 बेसवरती 18 प्रकार जे आहेत आपण सुरुवातीला विचारात घेतले होते. मग ऑब्जेक्टच्या बेसवरती जवळपास 12 प्रकार स्टॅट्यूटचे पडतात. त्यापैकी परपेच्युअल आणि टेम्पररी स्टॅट्यूट असे 2 प्रकार आपल्याला बघायला मिळतात. आजच्या लेक्चरमध्ये चर्चा करत असताना मॉड्यूल नंबर 10 हा जेव्हा आपण विचारात घेणार आहोत, मॉड्यूल नंबर 10 मध्ये एकूण 4 सबबिट असलेले बघायला मिळतात. त्यातला 10.1 पहिला जो काही बीट आहे तो परपेच्युअल आणि टेम्पररी स्टॅट्यूट या संदर्भात बोलतो. नंतर दुसरा जो काही बीट आहे 10.2 तो इफेक्ट ऑफ एक्सपायरी ऑफ टेम्पररी स्टॅट्यूट्स या अनुषंगाने विचारात घ्यायचा. नंतर 10.3 हा एक्सप्रेस ऑर इम्प्लाइड रिपील आणि 10.4 कन्सिक्वेन्सेस ऑफ रिपील अशा पद्धतीचा असलेला जो आहे तो बघायला मिळतो. तर सुरुवातीला आपण 10.1 हा मुद्दा घेऊन या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आणि 10.1चं जे काही शीर्षक आहे की परपेच्युअल अँड टेम्पररी स्टॅट्यूट्स. मग परपेच्युअललाच आपण परमनंट असं सुद्धा म्हणू शकतो. मग हा परपेच्युअल आणि परमनंट एकच असलेला बघायला मिळतो. आणि त्यानंतर टेम्पररी स्वरूपाचा स्टॅट्यूट. मग हे दोन्ही स्टॅट्यूट नेमकं त्यांचा मिनिंग काय आहे तो एकदा जाणून घेऊया 10.1च्या माध्यमातून आणि मग नंतर पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. तर सुरुवातीला टेम्पररी स्टॅट्यूट जो आहे, टेम्पररी स्टॅट्यूट कशाला म्हणायचं, कशा पद्धतीचा असतो टेम्पररी स्टॅट्यूट, तर त्या संदर्भात बोलताना आपल्याला बघायला मिळतं द स्टॅट्यूट फॉर विच लाईफ पिरियड इज फिक्स्ड इज कॉल्ड टेम्पररी स्टॅट्यूट. अशा पद्धतीचा स्टॅट्यूट की जो अस्तित्वात आणल्यानंतर ठराविक काळापुरताच, ठराविक काळासाठीच अस्तित्वात आणलेला असतो. विच टाइम पिरियड इज फिक्स्ड that statute is known as a temporary statute. So life period means the period for which statute shall be in force. लाईफ पिरियड म्हणजे नेमका काय, मग तो किती कालावधीसाठी, किती काळापुरता अस्तित्वात आणला त्याला त्या ठिकाणी लाईफ पिरियड म्हणून विचारात घ्यायचं आहे. सो द टेम्पररी स्टॅट्यूट हॅज इट्स ड्युरेशन फॉर ए स्पेसिफाईड टाइम. द लेजिस्लेचर मे एक्सटेंड द ड्युरेशन ऑफ ए टेम्पररी स्टॅट्यूट. लेजिस्लेचर इज ऑल्सो एम्पावर्ड टू ऑब्लिटरेट अ टेम्पररी स्टॅट्यूट प्रायर टू completion ऑफ इट्स लाईफ. आता टेम्पररी स्टॅट्यूट जो आहे तर तो लेजिस्लेचरने एका ठराविक काळासाठी, ठराविक दिवसांपुरताच तो अस्तित्वात आणलेला असतो. लेजिस्लेचरच्या जर मनात आलं किंवा लेजिस्लेचरला जर वाटलं तर लेजिस्लेचर टेम्पररी स्टॅट्यूटचं लाईफ एक्सटेंड करू शकतं. म्हणजे एखादा स्टॅट्यूट हा 2 वर्ष, 5 वर्ष एवढ्या कालावधीपुरता जर आणला गेलेला असेल किंवा बऱ्याच वेळेला तुमचे टॅक्सिंग स्टॅट्यूट हे वर्षाचे असतात. तर मग आता लेजिस्लेचरला जर वाटलं की आणखी आवश्यकता आहे त्या स्टॅट्यूटला थोडंसं लाईफ आणखी वाढून द्यावं, तर जेव्हा जो वर्षभरासाठी आणला गेलेला स्टॅट्यूट आहे तर तो पुढे आणखी 6 महिने किंवा लेजिस्लेचरला जेवढं इंटेंडेड अपेक्षित असेल तेवढ्या कालावधीपर्यंत त्याचं लाईफ जे आहे ते वाढवलं जाऊ शकतं. म्हणून हा टेम्पररी स्टॅट्यूट जो आहे तर त्याचं ड्युरेशन जरी स्पेसिफाईड असलं तरी लेजिस्लेचर त्याचं ड्युरेशन हे एक्सटेंड करू शकतं. आणि लेजिस्लेचर स्टॅट्यूट जरी त्याचं ड्युरेशन ठरवलं गेलं की हा समजा एखादा स्टॅट्यूट 5 वर्ष चालावा असं जरी त्याच्यामध्ये ते सांगितलं गेलं म्हणून आपण त्याला टेम्पररी स्टॅट्यूट म्हणतो, कारण टाइम पिरियड फिक्स केला गेला. मग आता 5 वर्षाच्या अगोदर लेजिस्लेचरला वाटलं की त्याचा पर्पज सफल झाला, तो आता अस्तित्वात ठेवणं गरजेचं नाही, लेजिस्लेचर अर्लियर सुद्धा त्याला ऑब्लिटरेट करू शकतं, म्हणजे रद्दबातल करू शकतं. मग तो टेम्पररी म्हटल्यानंतर जेवढ्या काळासाठी अस्तित्वात आणला तेवढ्या काळापुरतं तो अस्तित्वातच राहायला पाहिजे का? आवश्यकता नाही. त्याचा काल मर्यादा संपण्याच्या अगोदर सुद्धा असा स्टॅट्यूट जो आहे तो संपुष्टात आणला जाऊ शकतो. हेही तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते लक्षात घ्यायचं आहे. However, if the temporary statute is not so obliterated, it comes to an end automatically upon completion of its terms. This is called expiry of temporary statute. जर हा स्टॅट्यूट टेम्पररी स्टॅट्यूट त्याचा जो काही ठराविक कालावधी आहे त्या कालावधीच्या अगोदर ऑब्लिटरेट केला नाही तर तो ऑटोमॅटिकली त्याचा जो ठराविक पिरियड आहे त्या पिरियड संपला म्हणजे तो स्टॅट्यूट सुद्धा संपुष्टात येतो. आणि मग अशा त्याच्या संपुष्टात येण्याच्या या प्रक्रियेला काय म्हटलं गेलं तर एक्सपायरी ऑफ टेम्पररी स्टॅट्यूट. टेम्पररी स्टॅट्यूटची ती एक्सपायरी जी आहे तर ती अशा पद्धतीने लक्षात घेतली जाईल, हे या ठिकाणी टेम्पररी स्टॅट्यूटच्या बाबतीमध्ये समजून घ्यायचं आहे. त्या संदर्भात बोलत असताना आणखी पुढे चालून म्हटलं गेलं
If the purpose of statute is temporary, the statute cannot be regarded as a temporary when to fixed period is specified for its duration. After a temporary statute expires, it cannot be made effective by merely amending the same. आता एखादा जो काही स्टॅट्यूट आहे त्याचा पर्पज टेम्पररी या अनुषंगाने विचारात घेत असताना तर त्या स्टॅट्यूटला टेम्पररी केव्हा म्हटलं जाईल ते केवळ त्याचा टाइम पिरियड जो आहे तो फिक्स केला किंवा त्या कायद्यामध्ये सांगितलं गेला की हा कायदा ह्या कालावधीपुरता अस्तित्वात राहील म्हणून त्याला टेम्पररी स्टॅट्यूट म्हणायचं का? तर त्याच अनुषंगाने त्याला लक्षात घेत असताना तो टेम्पररी स्टॅट्यूट केवळ तो ठराविक कालावधीपुरता अस्तित्वात आणला आणि त्याचा कालावधी त्या स्टॅट्यूटमध्ये मेन्शन केला. त्याच्यामधूनच तो ध्वनित होतो की हा टेम्पररी स्वरूपाचा आहे. आणि ज्या स्टॅट्यूटमध्ये मेन्शन केलं गेलेलं नसतं की हा कायदा एवढ्या एवढ्या कालावधीपर्यंत अस्तित्वात राहील तर अशा पद्धतीचा स्टॅट्यूट हा परमनंट स्वरूपाचा किंवा परपेच्युअल स्वरूपाचा असलेला बघायला मिळतो. आणि आणखी पुढे जे म्हटलं गेलं की आफ्टर ए टेम्पररी स्टॅट्यूट एक्सपायर्स इट कॅन नॉट बी मेड इफेक्टिव्ह बाय मेअरली अमेंडिंग द सेम. टेम्पररी स्टॅट्यूट तुमचा संपुष्टात आला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दुरुस्ती केली तर मग टेम्पररी स्टॅट्यूट जो रिपील केला गेला तर तो इफेक्टिव्ह पुन्हा करता येईल का? तर त्या संदर्भात म्हटलं गेलं त्याच्यात दुरुस्ती केल्याने तो इफेक्टिव्ह होत नाही. मग त्याचं रिवायवल कसं होऊ शकतं? सो रिवायवल ऑफ द एक्सपायर स्टॅट्यूट कॅन बी डन ओनली बाय द रिइनॅक्टिंग अ स्टॅट्यूट इन सिमिलर टर्म्स ऑर बाय इनॅक्टिंग अ स्टॅट्यूट एक्सप्रेसली सेइंग दॅट द एक्सपायर्ड ऍक्ट इज हिअर विथ रिवाइव्ड. मग आता जो टेम्पररी स्टॅट्यूट आहे तो संपुष्टात आणला गेला, तो एक्सपायर केला गेला, तो अमेंडमेंटच्या माध्यमातून रिवाईव्ह होतो का? तर त्या संदर्भात बोलताना म्हटलं दुरुस्तीच्या माध्यमातून तो पुनर्जीवित होत नाही. मग त्याला जर पुनर्जीवन प्राप्त करून द्यायचं असेल तर काय करता येऊ शकतं? तर रिवायवल ऑफ द एक्सपायर्ड स्टॅट्यूट कॅन बी डन ओनली बाय रिइनॅक्टिंग अ स्टॅट्यूट इन सिमिलर टर्म्स ऑर बाय इनॅक्टिंग अ स्टॅट्यूट एक्सप्रेसली सेइंग दॅट द एक्सपायर्ड ऍक्ट इज हिअर विथ रिवाइव्ड. तर तुमचा टेम्पररी स्टॅट्यूट जो रिपील झाला किंवा जो संपुष्टात आला त्याला जर पुनर्जीवित करायचं असेल किंवा त्याला पुनर्जीवन द्यायचं असेल तर ते कशा पद्धतीने केलं जाऊ शकतं? त्यासाठी तो रिइनॅक्ट करावा लागेल. आणि रिइनॅक्ट करत असताना म्हटलं गेलं इन सिमिलर टर्म्स. सिमिलर टर्म्स म्हणजे कायदा ज्या पद्धतीने अस्तित्वात आणला जातो त्याच पद्धतीने पुन्हा याला रिइनॅक्ट करावं लागेल, म्हणजे त्याला पुन्हा निर्मिती त्याची करावी लागेल. किंवा दुसऱ्या पद्धतीने काय म्हटलं गेलं की एक्सप्रेस म्हणजे नव्या कायद्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक्सप्रेसली उघड पद्धतीने मेन्शन करावं लागेल की एक्सपायर्ड ऍक्ट इज हिअर विथ रिवाइव्ड. रद्द बातल केला गेलेला कायदा हा आता इथून पुढे पुनर्जीवित केला गेला असं त्या कायद्यामध्ये मेन्शन करावं लागेल. तर जो टेम्पररी स्टॅट्यूट संपुष्टात आणला गेला आहे त्याला पुनर्जीवित करता येईल. ही जी काही माहिती आहे तर ही माहिती आपण टेम्पररी स्टॅट्यूटच्या अनुषंगाने विचारात घेतली. त्यानंतर जो टेम्पररीच्या विरोधात असतो म्हणजे ज्याचा कालावधी ठराविक स्वरूपाचा नसतो, तो लॉंग लाईफ असतो, तो फॉर एव्हर असतो, जोपर्यंत रिपील केला जात नाही किंवा जोपर्यंत लेजिस्लेचर नवा कायदा आणून सांगत नाही की हा कायदा संपुष्टात आला नाही, अशा पद्धतीचा कायदा हा परपेच्युअल स्वरूपाचा असतो किंवा त्याला आपण परमनंट कायदा जो आहे तो म्हणू शकतो. मग आता हा परपेच्युअल स्टॅट्यूट काय आहे त्याच्याकडे आपण आता वळूया. बघा परपेच्युअल स्टॅट्यूटच्या बाबतीमध्ये काय म्हटलं गेलं? द डिक्शनरी मिनिंग ऑफ द टर्म परपेच्युअल इज कंटिन्युइंग ऑर एन्ड्युरिंग फॉर एव्हर. जर तुम्ही डिक्शनरीचा अर्थ शोधला की परपेच्युअल कशाला म्हणायचं तर त्याच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळतं की परपेच्युअल मीन्स इट इज अ कंटिन्युइंग, जो कायमस्वरूपी चालू आहे, किंवा एन्ड्युरिंग फॉर एव्हर, जो फॉर एव्हर आहे, जो अनंत काळासाठी आहे, म्हणजे जोपर्यंत तो एक्सप्रेसली रिपील केला जात नाही तोपर्यंत जो अस्तित्वात राहणार आहे त्याला परपेच्युअल असं म्हणता येईल. सो देअरफॉर परपेच्युअल स्टॅट्यूट्स आर दोज विच रिमेन ऑपरेटिव्ह फॉर एव्हर. मग परपेच्युअल स्टॅट्यूट म्हणजे जो फॉर एव्हर आहे, जो अनंत काळासाठी आहे, जो ज्याची कालमर्यादा ही निश्चित केली गेलेली नाहीये, तो फॉर एव्हर आहे, तो कंटिन्यू असतो. तर असा परपेच्युअल स्टॅट्यूट असतो. दे हॅव नो फिक्स लाईफ टाइम, दे कॅन इटर्नल. Since the duration of statute, if any, is specified in the statute itself, it can be said the statute which do not provide for their life period are perpetual. म्हणजे अशा पद्धतीचा जो काही तुमचा स्टॅट्यूट आहे की ज्याचा लाईफ टाइम जो आहे ते फिक्स केला गेलेला नसतो, तो इटर्नल म्हणजे शाश्वत स्वरूपाचा असतो आणि ज्याच्यामध्ये तो किती कालावधीपर्यंत अस्तित्वात राहावा या संदर्भात मार्गदर्शन केलेलं नसतं किंवा त्याची एक्सपायरीची डेट तिथे मेन्शन केली गेलेली नसते. तर हा अशा पद्धतीचा जो काही स्टॅट्यूट आहे तर हा परपेच्युअल स्वरूपाचा असलेला तुम्हाला बघायला मिळतो.
तुम्ही याला आयुर्वेदिक औषध म्हणू शकता. तुमचं आयुर्वेदिक औषध जे आहे त्याला सुद्धा एक्सपायरी वगैरे नसलेली बऱ्याच औषधांच्या बाबतीमध्ये जे बघायला मिळते, तशा पद्धतीचा तुमचा परपेच्युअल आहे. आणि मग जेव्हा एक्सप्रेसली तो सांगितलं जातं की आता हा रिपील केला गेला, तेव्हा तो संपुष्टात येत असतो. अशा पद्धतीचं असणारं जे काही नेचर त्या स्टॅट्यूटचं आहे, त्याला आपण परमनंट किंवा परपेच्युअल स्टॅट्यूट असं म्हणू शकतो. So unlike temporary statutes, there is no pre-decided date of termination of perpetual statutes. टेम्पररी स्टॅट्यूट मध्ये तो स्टॅट्यूट केव्हा संपुष्टात येणार आहे त्याची डेट ही त्या ठिकाणी डिटरमाइन केली गेली असते, ती प्रीफिक्स असते की ह्या कालावधीपर्यंत हा कायदा अस्तित्वात राहील. पण तसं परपेच्युअल स्टॅट्यूट मध्ये आपल्याला बघायला मिळत नाही, कारण परपेच्युअल स्टॅट्यूट हा फॉर एव्हर असतो, कंटिन्युइंग असतो, आणि म्हणून त्याच्यामध्ये त्याची डेट जी आहे ती प्री डिसाइडेड केलेली नसते टर्मिनेट होण्याच्या संदर्भामध्ये. सो दे डू नॉट लॅप्स आफ्टर ए सर्टन पिरियड. म्हणून तुमचा टेम्पररी स्टॅट्यूट ठराविक कालावधीनंतर संपुष्टात येत नाही. मग तो संपुष्टात येण्यासाठी काय करणं गरजेचं आहे? लेजिस्लेचरने त्या संदर्भात नवा कायदा अस्तित्वात आणणं, आणि किंवा जो जुना कायदा अस्तित्वात आहे त्या संदर्भात एक्सप्रेसली सांगणं की हा कायदा जो आजपर्यंत अस्तित्वात होता तो इथून पुढे जे आहे तो संपुष्टात आला. असं जोपर्यंत लेजिस्लेचर म्हणत नाही तोपर्यंत अशा पद्धतीचा असणारा जो स्टॅट्यूट आहे तो परपेच्युअल स्वरूपाचा असतो किंवा तो परमनंट स्वरूपाचा असतो. सो देर इज नो एक्सपायरी ऑफ दिस स्टॅट्यूट्स. दे सर्वाइव्ह indefinitely. They come to an end only when they are abolished by legislature itself by way of enacting another statute. The process of abrogation of perpetual statute is called repeal. आता हे या ठिकाणी लक्षात घ्या. मग परपेच्युअल स्टॅट्यूट तुमचे किती काळापर्यंत अस्तित्वात असतात? तर देर इज नो एक्सपायरी ऑफ दिस स्टॅट्यूट. ह्या स्टॅट्यूटच्या संदर्भामध्ये त्यांचा अंत होण्याच्या संदर्भामध्ये कोणतीही तारीख वगैरे जी आहे ती मेन्शन केली गेली नसते. त्यानंतर जे म्हटलं गेलं की हे स्टॅट्यूट जे आहे ते इनडेफिनेट म्हणजे अनिश्चित काळापर्यंत ते सर्वाइव्ह होतात, म्हणजे अस्तित्वात असतात. मग असे कायदे यांच्या संपुष्टात केव्हा येऊ शकतात? तर ते संपुष्टात येण्याच्या संदर्भात म्हटलं गेलं ओनली थ्रू दे आर अबॉलिश्ड बाय लेजिस्लेचर इटसेल्फ. एकतर हे कायदे फक्त कायदे मंडळाकडूनच संपुष्टात आणले जाऊ शकतात किंवा ते रद्दबातल केले जाऊ शकतात. मग हे संपुष्टात आणत असताना त्यांनी काय करणं गरजेचं आहे? बाय वे ऑफ इनॅक्टिंग अनादर स्टॅट्यूट. म्हणजे जो परमनंट स्टॅट्यूट आहे तो संपुष्टात आणणं म्हणजे नेमकं काय करणं? त्या संदर्भामध्ये दुसरा नवा कायदा अस्तित्वात आणणं. आणि मग नवा कायदा अस्तित्वात आणणं म्हणजे पहिला जुना जो कायदा आहे तो संपुष्टात आणणं. म्हणजे जोपर्यंत नवा कायदा आणला जात नाही तोपर्यंत हा कायदा अस्तित्वात राहणं, आणि त्या कायद्यामध्ये त्याच्या एक्सपायरीची डेट मेन्शन न करणं, अशा स्वरूपाचा असणारा कायदा त्यांना म्हटलं गेलं तुमचा परपेच्युअल स्टॅट्यूट. मग आता ही जी काही प्रक्रिया आहे की तुमचा परपेच्युअल स्टॅट्यूट संपुष्टात आणण्याची, द प्रोसेस ऑफ ॲब्रोगेशन ऑफ परपेच्युअल स्टॅट्यूट इज कॉल्ड रिपील. परपेच्युअल स्टॅट्यूटचं ॲब्रोगेशन जे केलं जातं ह्या प्रक्रियेला रिपील असं म्हटलं जातं. मॉड्यूल नंबर 10चं शीर्षक आहे एक्सपायरी अँड रिपील ऑफ स्टॅट्यूट्स. कायदा एक्सपायर कधी होतो, संपुष्टात कधी येतो, आणि रिपील रद्द कधी केला जातो. मग आपण एक्सपायरीच्या अनुषंगाने काही बाबी या ठिकाणी विचारात घेतल्या, आणि तो रिपील करण्याच्या संदर्भात पण काही बाबी विचारात घेतल्या. तुमचा परपेच्युअल स्टॅट्यूट ज्या वेळेला ॲब्रोगेट केला जातो नवा कायदा आणून, ह्या प्रक्रियेला रिपील असं म्हटलं जातं. रिफिल नाही, REPEAL, रिपील. रिफिल वेगळं आणि रिपील वेगळं. रिफिल करणं म्हणजे पुनर्जीवित करणं, पुन्हा नव्याने भरणं, आणि रिपील करणं म्हणजे संपुष्टात आणणं. कारण जेव्हा पेपर चेक केले जातात ते त्यावेळेला स्पेलिंग एवढी घाई असते की कोणतं रिपील ते सुद्धा कळत नसतं. म्हणजे बारीक सारीक गोष्टी आहेत, शक्यतो त्या जाणून घेणं गरजेचं असतं. नियम सर्वांनाच लागू होत नाही, पण तो उल्लेख करणं गरजेचं असतं. म्हणून समजने वाले को इशारा काफी होता है, त्या अनुषंगाने या बारीक सारीक गोष्टी, कारण गडबडीमध्ये कधी कधी चुका होऊन जातात, त्या झाल्या नाही पाहिजेत. त्यासाठी हे लक्षात घेणं आवश्यक आहे. ओके, पुढे बघूयात. A statute becomes perpetual when no time is fixed for its duration, and such a statute remains in force until it is repealed either by express provision or by implication. तुमचा परपेच्युअल स्टॅट्यूट याच्या संपुष्टात आणण्याच्या संदर्भात किंवा त्याच्या कालावधी संदर्भात कुठलाही कालमर्यादा ही त्या ठिकाणी सांगितलेली नसते किंवा ती स्पष्ट केली गेलेली नसते. आणि मग असा जो काही स्टॅट्यूट्स आहे तर तो तोपर्यंत अस्तित्वात राहतो जोपर्यंत तो रद्द केला जात नाही. मग हा रद्दीकरण जे आहे त्याचं ते एकतर उघड पद्धतीने होऊ शकतं किंवा सुप्त पद्धतीने, म्हणजे त्याला इम्प्लाइड म्हणतो आपण, नेसेसरी इम्प्लिकेशनच्या माध्यमातून
एक तर ते उघड उघड किंवा परिस्थितीच्या किंवा जे काही फॅक्ट्स अँड सर्कमस्टान्सेस आहेत त्याच्या माध्यमातून ते जाणून घ्यायचं असतं की या ठिकाणी हा संपुष्टात आला की काय म्हणून. सो ए परपेच्युअल स्टॅट्यूट इज नॉट परपेच्युअल इन द सेन्स दॅट इट कॅन नॉट बी रिपील्ड, बट इट इज परपेच्युअल बिकॉज इट इज नॉट ॲब्रोगेटेड बाय ॲफ्लक्स ऑफ टाइम ऑर बाय नन युजर. बघा आता या ठिकाणी तो स्टॅट्यूट परपेच्युअल आहे हे जाणून घेणं म्हणजे नेमकं त्याला परपेच्युअल का म्हणायचं, तर त्या संदर्भात या शेवटच्या पॅरेमध्ये जो उल्लेख केला गेला तो नीट समजून घेणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी जो शब्दप्रयोग वापरत असताना म्हटलं ए परपेच्युअल स्टॅट्यूट इज नॉट परपेच्युअल इन द सेन्स दॅट इट कॅन नॉट बी रिपील्ड. मग तो रद्द केला नाही म्हणून त्याला परपेच्युअल म्हणायचं का, तर त्याला परपेच्युअल ह्या कारणामुळे म्हणायचं इट इज नॉट ॲब्रोगेटेड बाय ॲफ्लक्स ऑफ टाइम. ॲफ्लक्स ऑफ टाइम म्हणजे तो वेळ संपली म्हणून तो संपुष्टात आलेला नाही, या कारणामुळे त्याला परपेच्युअल म्हणायचंय. ऑर बाय नन युजर, किंवा त्या ठिकाणी तो नन युजर म्हणजे त्याचा यूज जो आहे तर हा त्या ठिकाणी युजरने तो वापर केला नाही म्हणून तो संपुष्टात आला असा त्याचा अर्थ होत नाही. म्हणजे वापरकर्त्याने त्याचा वापर जरी नाही केला तरी तो त्या ठिकाणी अस्तित्वात असतो. म्हणून अशा पद्धतीचा अस्तित्वात असणारा जो काही स्टॅट्यूट आहे तर त्याला परपेच्युअल स्टॅट्यूट किंवा परमनंट स्टॅट्यूट म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे ते विचारात घ्यायचं आहे. म्हणजे तो केवळ रिपील केला नाही म्हणून परमनंट नाहीये. तो परमनंट का आहे, तर तो ॲफ्लक्स ऑफ टाइम म्हणजे तो वेळेमुळे संपुष्टात आलेला नाही, किंवा वापरकर्त्यांनी वापर केला नाही म्हणून तो संपुष्टात आला असं पण त्या ठिकाणी होत नाही, तर तो फॉर एव्हर असतो. मग ज्या वेळेला लेजिस्लेचरला असं वाटतं की आता त्याची आवश्यकता जी आहे ती राहिलेली नाही आणि मग नव्या स्वरूपामध्ये दुसरा कायदा अस्तित्वात आणणं गरजेचं आहे आणि पहिला रिपील करणं गरजेचं आहे. मग नव्या कायद्याच्या माध्यमातून जेव्हा सांगेल की हा कायदा आज या नव्या कायद्याने रिपील केला गेला, त्यावेळेला तुमचा परपेच्युअल स्टॅट्यूट जो आहे तो संपुष्टात येतो, ज्याची कालमर्यादा निश्चित केली गेलेली नसते, जो फॉर एव्हर असतो, जो कंटिन्युइंग असतो, अशा स्टॅट्यूटला आपण परपेच्युअल म्हणतो. 10.1 मध्ये तुम्हाला या दोन्ही स्टॅट्यूटच्या संदर्भामध्ये माहिती दिलेली जी आहे ती बघायला मिळते. म्हणून त्याला आपण परपेच्युअल स्टॅट्यूट आणि टेम्पररी स्टॅट्यूट काय असतात त्या संदर्भातली माहिती ही या ठिकाणी घेतली. आता यानंतर आपण 10.2 ह्या मुद्द्याकडे जाऊया आणि 10.2चं जे काही शीर्षक आहे तर ते बोलतो या ठिकाणी तुम्हाला इफेक्ट ऑफ एक्सपायरी ऑफ टेम्पररी स्टॅट्यूट. 10.1 मध्ये आपण परपेच्युअल आणि टेम्पररी दोन स्टॅट्यूटच्या संदर्भात माहिती घेतली आणि 10.2 त्याच्या पुढे जाऊन कशाच्या संदर्भात बोलतो, फक्त इफेक्ट ऑफ एक्सपायरी ऑफ टेम्पररी स्टॅट्यूट. परपेच्युअल स्टॅट्यूटच्या एक्सपायरीच्या संदर्भामध्ये 10.2 बोलत नाही. स्पेसिफिकली 10.2 चं जे शीर्षक आहे इफेक्ट ऑफ एक्सपायरी ऑफ टेम्पररी स्टॅट्यूट. टेम्पररी स्टॅट्यूट जर समजा त्या ठिकाणी एक्सपायर झाला तर त्याचे काय परिणाम होतात, हे परिणाम आपल्याला 10.2 या मुद्द्याच्या अनुषंगाने या ठिकाणी लक्षात घ्यायचे आहेत. मग हे मुद्दे लक्षात घेत असताना अगोदर त्याची एक्सपायरी म्हणजे नेमकं काय हे समजून घ्यायचं आणि त्याच्या संदर्भामध्ये त्याचे इफेक्ट जे आहे तर हे 5 पद्धतीने आपल्याला लक्षात घ्यायचे आहे. मग ते कोणकोणत्या परिस्थितीमध्ये त्याचे काय परिणाम होतात ते आपल्याला या ठिकाणी जे आहे ते लक्षात घेता येते. तर सुरुवातीला जाणून घेऊया व्हॉट इज मीन बाय एक्सपायरी. सो द वर्ड एक्सपायरी मीन्स एंड. एक्सपायर होणं म्हणजे संपुष्टात येणं, त्याची अंतयात्रा निघणं, जो आहे तो कायमस्वरूपी त्या ठिकाणी त्याचं अस्तित्व जे आहे ते संपणं. ए टेम्पररी स्टॅट्यूट इज सेड टू हॅव एक्सपायर्ड व्हेन इट कंटेम्प्लेट्स इट स्पेसिफाईड पिरियड ऑफ लाईफ. हा टेम्पररी स्टॅट्यूट कशाला म्हणायचं या अनुषंगाने जे म्हटलं गेलं की त्याच्या एक्सपायरीच्या संदर्भामध्ये त्याचा लाईफ पिरियड किती आहे हा त्या स्टॅट्यूटमध्ये मेन्शन केला गेलेला असतो. ज्या स्टॅट्यूटमध्ये त्या स्टॅट्यूटचा लाईफ स्पॅन मेन्शन केला गेला त्या स्टॅट्यूटला आपण टेम्पररी स्टॅट्यूट असं म्हणतो. ज्या स्टॅट्यूटमध्ये त्याचा टाइम म्हणजे लाईफ स्पॅन मेन्शन केला गेलेला नाही त्याला आपण परपेच्युअल स्टॅट्यूट म्हणतो, परमनंट स्टॅट्यूट म्हणतो. मग टेम्पररी स्टॅट्यूट ओळखण्याची जी काही खूण किंवा जी टेस्ट आहे तर त्या स्टॅट्यूटमध्ये त्याचा लाईफ स्पॅन मेन्शन केला आहे का हे अगोदर त्या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये लाईफ स्पॅन मेन्शन केला तो टेम्पररी स्टॅट्यूट, ज्याच्यामध्ये लाईफ स्पॅन मेन्शन केलेला नाही तो परमनंट स्टॅट्यूट किंवा परपेच्युअल स्टॅट्यूट. So, in other words, the date on which the specified life period of a temporary statute terminates, the statute automatically comes to an end. टेम्पररी स्टॅट्यूट मध्ये त्याचा लाईफ स्पॅन जो काही मेन्शन केला गेला असतो, मग जो शेवटची तारीख त्याच्यामध्ये सांगितलेली असतील की ह्या तारखेपर्यंत हा कायदा अस्तित्वात राहू शकतो, ती तारीख त्या दिवशी संपली की त्या दिवसानंतर तो कायदा जो आहे तो संपुष्टात आला असा तो ऑटोमॅटिकली संपुष्टात येतो.
म्हणजे त्याचा टाइम पिरियड जो आहे तो तिथपर्यंतच अस्तित्वात असलेला हा बघायला मिळतो, म्हणूनच आपण त्याला टेम्पररी असं म्हणतो. सो इट इज कॉल्ड एक्सपायरी ऑफ द टेम्पररी स्टॅट्यूट. कशाला म्हणायचं टेम्पररी एक्सपायरी ऑफ द टेम्पररी स्टॅट्यूट? की द डेट ऑन विच आवाजाचा प्रॉब्लेम सर्वांनाच आहे की फक्त एकटा आदेशला आहे? माझा आवाज बाकीच्यांना येतोय का? येस सर. मग आदेश कदाचित तुझ्या रेंजचा प्रॉब्लेम असेल बाळा. जर बाकीच्यांना आवाज येत असेल तर मग फक्त तुझ्या एकट्याचा प्रॉब्लेम आहे. तू रेंज मध्ये ये की जेणेकरून तुला ऐकायला येईल. ओके. आता हे टेम्पररी स्टॅट्यूटचे एक्सपायरी कशाला म्हणायचं, त्या संदर्भात जे म्हटलं गेलं की तुमच्या टेम्पररी स्टॅट्यूटचं जो काही टाइम पिरियड आहे तो त्या स्टॅट्यूटमध्ये स्पेसिफाय केला गेलेला असतो, आणि जेव्हा तो पिरियड संपतो तर त्यावेळेला तो स्टॅट्यूट ऑटोमॅटिकली टर्मिनेट होतो. मग हा ऑटोमॅटिकली कम्स टू एन एंड, ही जी काही प्रक्रिया आहे ह्या प्रक्रियेला म्हटलं गेलं एक्सपायरी ऑफ द टेम्पररी स्टॅट्यूट. टेम्पररी स्टॅट्यूट तुमचा अशा पद्धतीने ऑटोमॅटिकली जो आहे तो संपुष्टात येतो, याला एक्सपायरी ऑफ द टेम्पररी स्टॅट्यूट असं म्हटलं जातं. कारण असा कायदा हा तात्पुरत्या स्वरूपाचा असतो. ज्या कालावधीपर्यंत तो अस्तित्वात आणणं लेजिस्लेचरला अपेक्षित असतं तेवढा कालावधी त्या स्टॅट्यूटमध्येच मेन्शन केलेला असतो, आणि ज्या दिवशी तो कालावधी संपतो त्या दिवशी तुमचा टेम्पररी स्टॅट्यूट संपुष्टात आला, म्हणून त्याला म्हटलं गेलं एक्सपायरी ऑफ द टेम्पररी स्टॅट्यूट. सो आफ्टर एक्सपायरी द लॉ नो मोर सर्वाइव्हज. तो एकदा संपला म्हणजे त्याचं अस्तित्व सुद्धा संपलं, तो पुढे अस्तित्वात राहत नाही. इट लुजेस इट्स इफेक्ट अँड ऑपरेशन. तर ज्या दिवशी तुमचा टेम्पररी स्टॅट्यूट संपला तर त्या दिवशी त्याने त्याचं अस्तित्व गमावलं आणि त्याचं ऑपरेशन सुद्धा त्याच दिवशी त्या ठिकाणी संपलं, असा त्याचा अर्थ होतो. सो इट डज नॉट हॅव एनी फोर्स. त्या कायद्याला त्याच्यानंतर कुठलाही कायद्याच्या माध्यमातून एन्फोर्समेंट म्हणजे जे काही पाठबळ असणं अपेक्षित असतं ते तिथून पुढे राहत नाही. जब तक है जान तब तकच तुमचा कायदा हा तोपर्यंत अस्तित्वात आहे, आणि जब तक उसने आखिरी सांस लिया वो आखिरी सांस लेने के बाद उसको जो इफेक्ट मिलना है वो खत्म हो जाता है. टेम्पररी स्टॅट्यूटच्या बाबतीमध्ये एवढं या ठिकाणी तुम्हाला हे समजून घ्यायचंय. त्यानंतर जनरल क्लॉजेस ऍक्ट हा इफेक्टच्या संदर्भामध्ये काय बोलतो ते जाणून घेऊया. सेक्शन 6 ऑफ द जनरल क्लॉजेस ऍक्ट 1897, which in terms is limited to repeals, is not applied when a temporary statute expires. The effect of expiry depends upon the construction of the act. शक्यतो आपल्या माईकची काळजी घेत चला की तुमचा माईक जो आहे तुमचा आवाज इतरांना डिस्टर्ब करतो. जनरल क्लॉजेस ऍक्ट मध्ये सेक्शन 6 जे आहे तर हे रिपीलच्या संदर्भात बोलत असताना त्याच्यानंतरची होणारी प्रक्रिया ही कशा पद्धतीची असेल या अनुषंगाने बोलताना बघायला मिळतो. पण हा सेक्शन 6 जनरल क्लॉजेस ऍक्टचा तो त्याचा जो काही लिमिटेड स्कोप आहे की लिमिटेड टू रिपील्स इज नॉट अप्लाइड व्हेन ए टेम्पररी स्टॅट्यूट एक्सपायर्स. मग टेम्पररी स्टॅट्यूट जेव्हा एक्सपायर होतो तर त्यावेळेला सेक्शन 6 जनरल क्लॉजेस ऍक्टच्या सेक्शन 6 खाली त्याचं ऑपरेशन लक्षात घेतलं जाईल का? जनरल क्लॉजेस ऍक्टचा सेक्शन 6 हा टेम्पररी स्टॅट्यूटचा एक्सपायर झाल्यानंतर ऑपरेशनला लागू होत नाही, असं त्या ठिकाणी ज्यात म्हटलं गेलं. द इफेक्ट ऑफ एक्सपायरी डिपेंड्स अपॉन द कन्स्ट्रक्शन ऑफ द ऍक्ट. आता जनरल क्लॉजेस ऍक्ट मध्ये एखादा स्टॅट्यूट जर समजा रिपील झाला किंवा एक्सपायर झाला त्यानंतर त्याचं ऑपरेशन कशा पद्धतीने होईल या संदर्भामध्ये मार्गदर्शन करतं. पण इथे बोलत असताना जे म्हटलं गेलं की तुमचा टेम्पररी स्टॅट्यूट जर रिपील केला तर त्याचं कन्स्ट्रक्शन त्यानंतर कशा पद्धतीने वगैरे होईल, तर त्याचं कन्स्ट्रक्शन म्हणजे त्याचा जो काही इफेक्ट आहे रिपील टेम्पररी स्टॅट्यूट रिपील झाला तर त्याचे होणारे परिणाम हे कशावरती डिपेंड आहे, तर ते डिपेंड करतात कन्स्ट्रक्शनवरती. कन्स्ट्रक्शन म्हणजे काय, तर ते डिपेंड करतात ज्युडिशियरीच्या हातामध्ये असतील. ते ज्युडिशियरी त्याचा अर्थ लावत असताना काय परिणाम होतील त्या परिणामांचा अर्थ ही ज्युडिशियरी लावेल. मग त्या संदर्भातला तुमचा जनरल क्लॉजेस ऍक्ट जो आहे तो मार्गदर्शन करत नाही. म्हणजे त्याला कशा पद्धतीने विचारात घेतलं जातं, ज्युडिशियरी कशा पद्धतीने विचारात घेते यावरती त्याचे परिणाम जे आहेत ते डिपेंड असतील.
सो धिस कॅन बी टेकन अप अंडर द फॉलोइंग सब हेडिंग्स, म्हणजे खाली सांगितलेल्या मुद्द्यांच्या माध्यमातून आपण आता टेम्पररी स्टॅट्यूट जर एक्सपायर झाला तर व्हॉट विल बी द परिणाम ऑफ दॅट एक्सपायरी ऑफ टेम्पररी स्टॅट्यूट, हे काही खालील मुद्द्यांच्या आधारे आपण आता लक्षात घेऊ. पहिला मुद्दा बघा त्या संदर्भात, लिगल प्रोसिडिंग्स अंडर एक्सपायर्ड स्टॅट्यूट. समजा एखादा टेम्पररी स्टॅट्यूट होता, त्या स्टॅट्यूटच्या अंतर्गत काही लिगल प्रोसिडिंग सुरू आहे आणि तो तुमचा टेम्पररी स्टॅट्यूट खतम हो गया, आणि मग त्या कायद्याच्या अंतर्गत चाललेल्या लिगल प्रोसिडिंगचं काय होईल, त्या संदर्भातलं मार्गदर्शन ह्या मुद्द्याच्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बघूया, एक पहिली जी केसला त्या संदर्भात बघायला मिळते, एस कृष्णन वर्सेस स्टेट ऑफ मद्रास AR 1951 SC 301 अशा स्वरूपाची ती केस आहे. आणि त्या केसमध्ये काय म्हटलं ते बघा, ए क्वेश्चन ऑफन अरायझेस वेदर द लिगल प्रोसिडिंग्स अंडर द एक्सपायर्ड स्टॅट्यूट्स कॅन बी इनिशिएटेड ऑर कंटिन्यूड आफ्टर द ऍक्ट हॅज एक्सपायर्ड. नेहमी पडणारा प्रश्न आहे की एखादा कायदा हा संपुष्टात आला आणि मग त्या कायद्याच्या अंतर्गत चालणारी कायदेशीर प्रक्रिया, तो कायदा संपुष्टात आला म्हणजे ती प्रक्रिया सुद्धा संपुष्टात येईल की ती पुन्हा कायदा संपल्यानंतर चालू राहील, असा नेहमीच पडणारा प्रश्न आहे. त्या प्रश्नावर मार्गदर्शन करण्याचं काम, त्या प्रश्नावर प्रकाश टाकण्याचं काम ते तुमच्या 1951च्या केसने केलं. सो व्हेरी ऑफन द लेजिस्लेचर इटसेल्फ enacts a saving provision in the temporary act which is similar in effect to section 6 of the General Clauses Act 1897. बघा आता काय म्हटलं या ठिकाणी, व्हेरी ऑफन लेजिस्लेचर इटसेल्फ enacts, जो कायदा टेम्पररी आहे किंवा लेजिस्लेचर बऱ्याच वेळेला प्रत्येक कायद्यामध्ये त्या ठिकाणी सेव्हिंग क्लॉज टाकत असतो आणि त्या सेव्हिंग क्लॉजच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी वाचवण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला असतो. आणि म्हणून या ठिकाणी म्हटलं गेलं की बऱ्याच वेळा लेजिस्लेचर हा सेव्हिंग क्लॉज टेम्पररी स्टॅट्यूटच्या आत अंतर्भूत करत असतं आणि त्या सेव्हिंग क्लॉजला किंवा त्या सेव्हिंग प्रोव्हिजनला इफेक्ट जो आहे तो जनरल क्लॉजेस ऍक्ट मध्ये सेक्शन 6 जे सांगितलं ना, तर त्या सेम पद्धतीचा इफेक्ट हा असलेला बघायला मिळतो. मग काय म्हटलं त्या अनुषंगाने, हाऊ एव्हर इफ सच ए सेव्हिंग प्रोव्हिजन इज नॉट प्रेझेंट, द नॉर्मल रूल इज दॅट प्रोसिडिंग्स टेकन अगेन्स्ट ए पर्सन under a temporary statute ipso facto terminates as soon as the statute expires. काय लक्षात घ्यायचंय, नीट समजून घ्या. जर त्या स्टॅट्यूट टेम्पररी स्टॅट्यूट मध्ये त्या ठिकाणी सेव्हिंग क्लॉज वापरलेला नसेल आणि मग त्याच्या अंतर्गत जर समजा एखाद्या व्यक्तीच्या विरोधात लिगल प्रोसिडिंग इनिशिएट केली गेली असेल, त्या कायद्यामध्ये सेव्हिंग क्लॉज वापरलेला नाहीये. सेव्हिंग क्लॉज म्हणजे जो काहीतरी वाचवतो, कशाला तरी त्या ठिकाणी एक्सपायर होण्यापासून तो थांबवतो, म्हणून तो त्याला अपवाद म्हणता येईल. मग समजा सेव्हिंग क्लॉज टाकला आणि त्याच्या माध्यमातून म्हटलं की हा कायदा आज जरी समजा संपुष्टात आला, पण ह्या कायद्याच्या अंतर्गत चालणाऱ्या प्रोसिडिंग जोपर्यंत त्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत कायम अस्तित्वात राहतील, असं जर म्हटलं गेलं तर त्याला म्हणायचं सेव्हिंग क्लॉज. पण आता अशा पद्धतीचा सेव्हिंग क्लॉज जर लेजिस्लेचरने त्या टेम्पररी स्टॅट्यूट मध्ये टाकला नसेल आणि तो टेम्पररी स्टॅट्यूटच्या अंतर्गत एखाद्या व्यक्तीच्या विरोधामध्ये लिगल प्रोसिडिंग सुरू असेल आणि तो तुमचा टेम्पररी स्टॅट्यूट जर संपुष्टात आला आणि त्याच्यानंतरही सुद्धा ती लिगल प्रोसिडिंग सुरू राहणं अपेक्षित असेल, तर अशा वेळेला जनरल रूल असं सांगतो, टेम्पररी स्टॅट्यूट संपुष्टात आला म्हणजे लिगल प्रोसिडिंग सुद्धा संपुष्टात आली. जे काही बोललोय हे नीट काळजीपूर्वक लक्षात घ्यायचंय, कारण ज्या गोष्टींचा उल्लेख मी या ठिकाणी करतोय, कायद्यामध्ये सेव्हिंग क्लॉज जर असेल तर सेव्हिंग क्लॉजच्या माध्यमातून कायदा जरी संपुष्टात आला, त्याच्या अंतर्गत इनिशिएट केलेल्या गोष्टी संपुष्टात आल्यानंतर सुद्धा चालू राहतील. पण असा जर सेव्हिंग क्लॉज त्या ठिकाणी ठेवलेला नसेल तर त्याचा अर्थ असा होतो, टेम्पररी स्टॅट्यूट संपला म्हणजे त्याच्या अंतर्गतली प्रोसिडिंग सुद्धा संपुष्टात आली. सर्वसाधारण नियम 1951च्या केसमध्ये सांगितलेला अशा पद्धतीने विचारात घ्यायचा आहे. मग याच्यावरती भाष्य करत असताना आणखी पुढे चालून म्हटलं गेलं, therefore in the absence of a saving provision when a statute expires, a person cannot be prosecuted and convicted for an offense against the act, and if the prosecution has not ended before the date of expiry of the act, it will automatically terminate as a result of the termination. आता सेकंड पॅरा हा एक्सप्लेनेटरी स्वरूपाचा आहे आणि मग काय म्हटलं त्या ठिकाणी, इन द अब्सेन्स ऑफ अ सेव्हिंग प्रोव्हिजन, त्या टेम्पररी स्टॅट्यूट मध्ये जर अशा पद्धतीची सेव्हिंग प्रोव्हिजन वगैरे नसेल आणि तो स्टॅट्यूट जर एक्सपायर झालेला असेल, मग एखादा व्यक्ती, ए पर्सन कॅन नॉट बी प्रॉसिक्युटेड अँड कन्व्हिक्टेड, एखाद्या व्यक्तीच्या विरोधामध्ये जे आहे ती केस ही चालवली जाणार नाही किंवा त्याला दोषी ठरवलं जाणार नाही फॉर अन ऑफेन्स अगेन्स्ट द ऍक्ट, अँड इफ द प्रॉसिक्युशन
हॅज नॉट एंडेड बिफोर द डेट ऑफ एक्सपायरी ऑफ द ऍक्ट. तो कायदा संपण्याच्या अगोदर प्रॉसिक्युशनने जर ती केस त्या ठिकाणी इनिशिएट केलेली नसेल, प्रॉसिक्युशन केलं गेलेलं नसेल किंवा त्याचं कन्व्हिक्शन लागलेलं नसेल, तर ही प्रक्रिया टेम्पररी स्टॅट्यूट संपुष्टात आल्याबरोबर ऑटोमॅटिकली संपुष्टात येईल. आता मग तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी पडू शकतो की एखाद्या व्यक्तीने गुन्हा केलाय टेम्पररी स्टॅट्यूट खाली आणि मग तो टेम्पररी स्टॅट्यूट संपला आणि मग त्याला शिक्षा करायची नाही का? जर त्याच्या अंतर्गत शिक्षा सुरू असताना टेम्पररी स्टॅट्यूट मध्ये सेव्हिंग क्लॉज टाकलेला असेल की हा कायदा संपुष्टात आला तरी त्याच्या अंतर्गत सुरू असलेली लिगल प्रोसिडिंग कायदा संपला तरी तिथून पुढे कंटिन्यू राहील, तर त्या व्यक्तीला शिक्षा कायदा संपल्यानंतर सुद्धा चालू राहील. पण अशा पद्धतीचा क्लॉज जर त्या टेम्पररी स्टॅट्यूट मध्ये मेन्शन केला गेला नसेल, तर तो कायदा संपुष्टात आला म्हणजे सगळी लिगल प्रोसिडिंग संपुष्टात आली असा सर्वसाधारण नियम हा त्या ठिकाणी असलेला बघायला मिळतो. मग टेम्पररी स्टॅट्यूटच्या अंतर्गत घेतल्या गेलेल्या इनिशिएटिव्ह किंवा प्रोसिडिंग कायदा संपुष्टात आल्यानंतर सुरू राहतील का, ते कशावर डिपेंड करतं, तर त्या कायद्यामध्ये सेव्हिंग क्लॉज जर मेन्शन केला गेला असेल हे त्यावर डिपेंड करताना आपल्याला बघायला मिळतं. आणि पुन्हा हा मुद्दा राहतो कन्स्ट्रक्शनचा. सो धिस प्रोव्हिजन गिव्स डिस्क्रेशन टू युअर ज्युडिशियरी. So various times it is stated that judiciary is called as a lakir ke fakir, though your judges of the Supreme Court are powerful, but though are limited by law relating to their powers. So they did not go beyond the text which has been provided in the Constitution. डिपेंड करतं, केस टू केस व्हॅरी होतं, केस टू केस. पण सर्वसाधारणपणे टेम्पररी स्टॅट्यूटचं इंटरप्रिटेशन करत असताना अशा पद्धतीने हे विचारात घेतलं जाईल. जे आहे ते हे अशा पद्धतीने समजून घ्या. पुढे दुसरी केस जी आहे ती एक विचारात घेऊया. आणि मग दुसरी केस आहे रायला कॉर्पोरेशन वर्सेस डायरेक्टर ऑफ एन्फोर्समेंट 1970ची केस आहे. त्यामध्ये काय म्हटलं बघा, रूल 132A of the Defense of India Rules 1962, which related to the prohibition of dealings in foreign exchange, was by Amendment Rules 1965 omitted except as respects things done or omitted to be done under that rule. 1962चे रूल्स आहेत डिफेन्स ऑफ इंडिया रूल्स 1962. त्याच्यामध्ये रूल 132A आहे. आणि हा कशाच्या संदर्भात बोलतो, तर प्रोहिबिशन ऑफ डिलिंग्स इन फॉरेन एक्सचेंज. फॉरेन एक्सचेंज मध्ये जे काही डिलिंग्स केल्या जातात ते त्याला प्रतिबंध करणारा हा रूल आहे. हा रूल 1965ला जे काही रूल मध्ये दुरुस्ती केली गेली, अमेंडमेंट रूल्स 1965, 1962च्या रूल मध्ये 1965ला दुरुस्ती केली. 62 आणि 65 3 वर्षाचा अंतर आहे. कदाचित मी बोलत असताना तुम्हाला 62 आणि 65 ब आणि प मधला फरक उच्चारताना ऐकायला येतो की नाही हे सांगता येत नाही, पण स्क्रीनवर पण तुम्हाला ती केस जी आहे ती दिसते त्या ठिकाणी. म्हणजे 1962चे जे रूल आहेत हे 62चे रूल 1965ला अमेंड केले आणि अमेंडमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी म्हटलं ओमिटेड एक्सेप्ट ऍज रिस्पेक्ट्स थिंग्स डन ऑर ओमिटेड टू बी डन अंडर दॅट रूल. मग त्या रूलच्या अंतर्गत ज्या काही गोष्टी आहेत त्या ओमिट केल्या किंवा एक्सेप्ट ऍज रिस्पेक्ट थिंग्स डन ऑर ओमिटेड टू बी डन अंडर दॅट रूल च्या अनुषंगाने हा शब्दप्रयोग दुरुस्तीच्या माध्यमातून त्या ठिकाणी टाकला. आता द क्वेश्चन वॉज वेदर ए प्रॉसिक्युशन इन रिस्पेक्ट ऑफ कॉन्ट्राव्हेन्शन ऑफ रूल 132A कुड बी कमेन्स्ड आफ्टर द रूल वॉज ओमिटेड. आता प्रश्न हा या ठिकाणी निर्माण झाला कशाच्या संदर्भामध्ये, द प्रॉसिक्युशन जे आहे इन रिस्पेक्ट ऑफ कॉन्ट्राव्हेन्शन ऑफ रूल, म्हणजे 132चं जर उल्लंघन केलं तर प्रॉसिक्युशन जे आहे हा रूल ओमिट केल्यानंतर जो कोणी व्यक्ती उल्लंघन करणार आहे त्याच्या विरोधामध्ये ऍक्शन घेऊ शकतं का. प्रश्न काय निर्माण झाला, 132A हा जो काही रूल आहे हा जर समजा ओमिट केला म्हणजे तो जर वगळला आणि ह्या 132चं उल्लंघन तो रूल वगळल्यानंतर जर एखाद्या व्यक्तीने केलेलं असेल तर त्याच्या विरोधामध्ये ऍक्शन घेतली जाऊ शकते का. द आन्सर वॉज गिव्हन इन निगेटिव्ह बाय द सुप्रीम कोर्ट अँड इट वॉज हेल्ड दॅट the answer was given in negative by the Supreme Court and it was held that initiation of a new proceeding will not be a thing done or omitted to be done under the rule but a new act of initiating a proceeding after the rule had ceased to exist. तर आता या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने उत्तर देत असताना म्हटलं गेलं
ही जी काही ऍक्शन आहे तर ही ऍक्शन जुन्या कायद्यानुसार घेतली गेलेली नाही आहे, तर ती नव्या कायद्यानुसार म्हणजे रिपील केला गेला, म्हणजे त्या ठिकाणी त्या संदर्भात नवीन तरतूद येणं गरजेचं आहे. आणि मग एक्सपायर झालेल्या रूलच्या अंतर्गत एखाद्या व्यक्तीला प्रॉसिक्यूट या ठिकाणी जे आहे ते करता येणार नाही. जर तो रूल अस्तित्वात असता आणि एखाद्या व्यक्तीने त्या अस्तित्वात असणाऱ्या रूलच्या विरोधी जर वर्तन केलं असतं तर त्याच्या विरोधामध्ये ऍक्शन जी आहे ती घेता आली असती. म्हणून या ठिकाणी रूल 132A च्या संदर्भात जो प्रश्न निर्माण झाला की हा रूल ओमिट केला गेला आणि मग तो ओमिट झाल्यानंतर 132A चं उल्लंघन जर समजा एखाद्या व्यक्तीने केलं असेल तर ओमिट झालेल्या रूलच्या अंतर्गत कॉन्ट्राव्हेन्शन करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधामध्ये ऍक्शन घेता येणार नाही, अशा पद्धतीचं मत सुप्रीम कोर्टाने नोंदवलेलं तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतं. तर आपण टेम्पररी स्टॅट्यूटच्या एक्सपायरीचे परिणाम काय होतात हे या ठिकाणी जाणून घेत होतो. तर त्या संदर्भात पहिला मुद्दा विचारात घेतला होता लिगल प्रोसिडिंग अंडर द एक्सपायर्ड स्टॅट्यूट. एक्सपायर्ड स्टॅट्यूटच्या अंतर्गत लिगल प्रोसिडिंग जे आहे त्याच्यावरती काय परिणाम होतात तर त्यांची चर्चा आपण ह्या पद्धतीने केली. आता त्या संदर्भात बोलत असताना दुसरा मुद्दा आपल्याला विचारात घ्यायचा आहे की नोटिफिकेशन्स, ऑर्डर्स, रूल्स एक्सेट्रा मेड अंडर द टेम्पररी स्टॅट्यूट. मग समजा एखादा टेम्पररी स्टॅट्यूट आहे, त्या टेम्पररी स्टॅट्यूटच्या अंतर्गत समजा काही नोटिफिकेशन्स काढलेले असतील, काही ऑर्डर्स आदेश दिले गेलेले असतील, काही नियम बनवलेले असतील किंवा इतर कायदेविषयक आणखी काही प्रक्रिया केल्या गेलेल्या असतील. आणि मग ह्या प्रक्रिया जर टेम्पररी स्टॅट्यूटच्या अंतर्गत केल्या गेलेल्या असतील आणि ह्या प्रक्रिया केल्यानंतर तुमचा टेम्पररी स्टॅट्यूट जर संपुष्टात आला असेल तर ह्या प्रक्रियांवरती काय परिणाम होईल त्या संदर्भात चर्चा करत असताना असं बघायला मिळतं द नॉर्मल रूल इज दॅट व्हेन ए टेम्पररी ऍक्ट एक्सपायर्स any notification, appointment, order, scheme, rule, bylaws made or issued under the statute will also come to an end with the expiry of the act and will not be continued even if the provisions of the expired act act are reenacted. जनरल रूल काय सांगतो, एखाद्या टेम्पररी स्टॅट्यूटच्या अंतर्गत जर त्या ठिकाणी एखादं नोटिफिकेशन काढलं गेलेलं असेल, एखादी अपॉइंटमेंट केली गेलेली असेल, एखादा आदेश दिला गेलेला असेल, एखादी योजना सुरू केली गेलेली असेल, नियम बनवले असतील, उपनियम बनवलेले असतील किंवा ते इश्यू केले गेलेले असतील, तर ते सुद्धा टेम्पररी स्टॅट्यूट एक्सपायर झाल्याबरोबर एक्सपायर होतात, संपुष्टात येतात. मग असा स्टॅट्यूट हा पुन्हा रिएनॅक्ट जरी केला तरी ते पुन्हा रिव्हाइव्ह होत नाहीत. म्हणजे टेम्पररी स्टॅट्यूट बरोबर ते सुद्धा संपुष्टात येतात. हा जनरल रूल आहे. मग जनरल रूलला अपवाद काय असू शकतं, टेम्पररी स्टॅट्यूट मध्ये जर सेव्हिंग क्लॉज टाकून ठेवलेला असेल आणि त्या सेव्हिंग क्लॉज मध्ये म्हटलं गेलं असेल की हा टेम्पररी स्टॅट्यूट जरी संपुष्टात आला पण याच्या अंतर्गत काढलं गेलेले नोटिफिकेशन जोपर्यंत पूर्णत्वास येत नाहीत, मग ती स्कीम असेल, अपॉइंटमेंट असेल, रूल असेल, बायलॉ असेल, जोपर्यंत ते पूर्णत्वास जात नाही तोपर्यंत अस्तित्वात राहतील, अशा पद्धतीचा उल्लेख सेव्हिंग क्लॉजच्या माध्यमातून जर टेम्पररी स्टॅट्यूट मध्ये केला गेला असेल तर त्याचा अर्थ टेम्पररी स्टॅट्यूट जरी संपला तरी त्या ठिकाणी हे नोटिफिकेशन्स, ऑर्डर्स, रूल्स किंवा रेग्युलेशन्स वगैरे जे आहे तर तिथून पुढे कायम राहतील, असा त्याचा अर्थ जो आहे तो त्या ठिकाणी घेतला जाईल. तर अशा पद्धतीने हे नोटिफिकेशनच्या संदर्भामध्ये जाणून घ्यायचं आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा विचारात घेऊया की टेम्पररी स्टॅट्यूट जर समजा संपुष्टात आला तर त्याचा परिणाम आणखी इतर गोष्टींवर कशा पद्धतीने होऊ शकतो का. मग त्या संदर्भात बोलताना म्हटलं गेलं एक्सपायरी डज नॉट मेक द स्टॅट्यूट डेड फॉर ऑल पर्पजेस. मग टेम्पररी स्टॅट्यूट जर समजा संपुष्टात आला मग तो सगळ्याच गोष्टींसाठी संपुष्टात आला का, तर त्या अनुषंगाने हा तुम्हाला तिसरा मुद्दा या ठिकाणी विचारात घ्यायचा आहे की एक्सपायरी डज नॉट मेक द स्टॅट्यूट डेड फॉर ऑल पर्पजेस. टेम्पररी स्टॅट्यूटची एक्सपायरी सगळ्याच कारणासाठी एक्सपायरी म्हणून विचारात घेतली जात नाही. मग काही गोष्टींसाठी ती एक्सपायरी नसेल आणि काही गोष्टींसाठी ती एक्सपायरी असेल, असा त्याचा अर्थ त्या ठिकाणी होतो. याच्यावरती मार्गदर्शन करत असताना जे म्हटलं गेलं की एक्सपायरी डज नॉट मेक द स्टॅट्यूट डेड फॉर ऑल पर्पजेस इव्हन इन द अब्सेन्स ऑफ ए सेव्हिंग क्लॉज. म्हणजे जर सेव्हिंग क्लॉज जरी नसला तरी त्या ठिकाणी हा जो काही टेम्पररी स्टॅट्यूट आहे तर तो काही बाबतीमध्ये वगैरे अस्तित्वात असतो किंवा चालू राहतो, असा त्याचा अर्थ घेतला जातो. कारण सुरुवातीला आपण चर्चा करत असताना म्हटलं होतं की एक्सपायर झाल्यानंतर त्याच्यावरती काय परिणाम होतो हे डिपेंड करतं ऑन कन्स्ट्रक्शन. म्हणजे टेम्पररी स्टॅट्यूटची एक्सपायरी ही विचारात घेत असताना त्या ठिकाणी ज्युडिशियरीला डिस्क्रेशन बहाल करते, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे कायद्यामध्ये काय सांगून ठेवलं होतं ते तर महत्वाचं आहेच आहे, पण कायदा एक्सपायर झाला म्हणजे तो सगळ्याच बाबींसाठी एक्सपायर झाला असा त्याचा अर्थ होत नाही.
तर ज्युडिशियल डिस्क्रिशनच्या माध्यमातून जे आहे किंवा काही जनरल नियम आणि अपवाद यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुमचा टेम्पररी स्टॅट्यूट एक्सपायर जरी झाला तरी काही बाबतीमध्ये तो जिवंत असल्याची उदाहरणं हे आपल्याला बघायला मिळू शकतात. म्हणून त्या ठिकाणी जे म्हटलं ना पहिल्या लाईन मध्ये की एक्सपायरी डज नॉट मेक द स्टॅट्यूट डेड फॉर ऑल पर्पजेस इवन इन द अब्सेन्स ऑफ ए सेव्हिंग क्लॉज. सेव्हिंग क्लॉज जरी नसला तरी तो कायदा अस्तित्वात असतो असं त्या ठिकाणी जे आहे ते बघायला मिळतं. द नेचर ऑफ द राईट अँड ऑब्लिगेशन रिझल्टिंग फ्रॉम द प्रोव्हिजन्स ऑफ द टेम्पररी ऍक्ट अँड देअर कॅरेक्टर may have to be regarded in determining whether the said right or obligation is enduring or not. बघा आता या ठिकाणी जे म्हटलं हा जो जर समजा त्या कायद्याच्या माध्यमातून काही राईट्स आणि ऑब्लिगेशन यांच्या संदर्भामध्ये प्रश्न निर्माण होत असेल आणि टेम्पररी स्टॅट्यूटने त्या ठिकाणी त्या राईट्स आणि ऑब्लिगेशनच्या संदर्भामध्ये काही डिटर्मिनेशन केलं गेलं असेल तर हे जे काही राईट्स आणि ऑब्लिगेशन जे आहे तर ते इंड्युरिंग स्वरूपाचे आहेत की नाहीत. इंड्युरिंग म्हणजे ते त्यानंतर लॉंग लाईफचे वगैरे ते आहेत की नाही किंवा फॉरेव्हर स्वरूपाचे असणार आहेत की नाहीत किंवा टेम्पररी स्टॅट्यूटच्या लाईफच्या पलीकडे जाण्याची कुवत किंवा पात्रता किंवा ॲबिलिटी त्या राईट्स आणि ऑब्लिगेशन मध्ये आहे की नाही यावरती पण त्या ठिकाणी इफेक्ट ऑफ एक्सपायरी ऑफ टेम्पररी स्टॅट्यूट हा डिपेंड ठरणार आहे. मग या संदर्भामध्ये सेव्हिंग क्लॉज टेम्पररी स्टॅट्यूट मध्ये असला काय आणि नसला काय फारसा फरक पडणार नाही. जर राईट्स आणि ऑब्लिगेशन आफ्टर द एक्सपायरी ऑफ टेम्पररी स्टॅट्यूट्स इफ इट इज रिक्वायर्ड टू बी कंटिन्यूड so it will be taken into consideration by the judiciary and accordingly it may be interpreted. ज्युडिशियल डिस्क्रेशन वरती ह्या गोष्टी त्या ठिकाणी ज्या आहेत त्या डिपेंड असतील आणि ज्युडिशियरी त्या बाबी ह्या पद्धतीने विचारात घेऊन पुढची वाटचाल करेल हे या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. मग या संदर्भात जी केस लॉ दिली ती केस लॉ मध्ये काय म्हटलं ते लक्षात घेऊया. देअरफॉर इन स्टेट ऑफ ओरिसा वर्सेस भूपेंद्र कुमार AIR 1962 SC 945 it was held that a person who has been prosecuted and sentenced during continuance of a temporary act for violating its provisions cannot be released before the serves out his sentence even if the temporary act expires before the expiry of full period of the sentence. आता या केस लॉच्या माध्यमातून काय म्हटलं बघा. समजा एखादा व्यक्ती आहे त्या व्यक्तीला टेम्पररी स्टॅट्यूटच्या अंतर्गत त्या टेम्पररी स्टॅट्यूटच्या तरतुदीचा भंग केला म्हणून ही शिक्षा झालेली असेल. मग आता समजा त्या व्यक्तीला शिक्षा ही 1 वर्षाची झाली असं आपण गृहीत धरू. कशाच्या अंतर्गत टेम्पररी स्टॅट्यूटच्या अंतर्गत त्याला 1 वर्षाची शिक्षा झाली आणि मग तो तुरुंगामध्ये ही 1 वर्षाची शिक्षा भोगण्यासाठी वगैरे गेला आणि 6 महिने झाले शिक्षा भोगायला सुरुवात होऊन आणि 6 महिन्यानंतर हा टेम्पररी स्टॅट्यूट संपुष्टात आला. मग राहिलेली 6 महिन्याची त्याची शिक्षा ती त्या ठिकाणी संपुष्टात येईल का. तर या केस लॉच्या माध्यमातून म्हटलं जोपर्यंत त्याचं सेंटेन्स त्याची शिक्षा ही 1 वर्षाची त्या कायद्यामध्ये सांगितली गेलेली आहे ती जोपर्यंत पूर्ण होत नाही म्हणजे ज्या कायद्याने ती 1 वर्षाची सांगितली तो कायदा आज समजा शिक्षा 6 महिने भोगली आणि संपुष्टात आला मग राहिलेली 6 महिन्याची शिक्षा त्याला माफ होईल का. तर या ठिकाणी ही केस लॉ म्हणते की त्याची 6 महिन्याची राहिलेली शिक्षा संपुष्टात येणार नाही. त्याला 1 वर्षाची पूर्ण टर्म ही कंप्लीट करावी लागेल. म्हणजे त्याच्या शिक्षेवरती जो आहे तो काही परिणाम त्या ठिकाणी होणार नाहीत. कारण हा ऑब्लिगेशनचा प्रश्न आहे. राईट्स अँड ऑब्लिगेशनचा प्रश्न आहे. आणि मग त्या अनुषंगाने या ठिकाणी जे म्हटलं गेलं की त्या व्यक्तीने टेम्पररी स्टॅट्यूटच्या अंतर्गत एखाद्या तरतुदीचा भंग केला आणि त्या तरतुदीच्या भंगाबद्दल त्याला झालेली जी काही शिक्षा आहे ती शिक्षा टेम्पररी स्टॅट्यूट जरी संपुष्टात आला तरी ती शिक्षा पूर्ण होणं बाकी असेल तर ती शिक्षा त्याला भोगावी लागेल. हा अर्थ तुम्हाला या ठिकाणी या केलेल्या चर्चेच्या माध्यमातून म्हणजे तिसरा मुद्दा जो आपण विचारात घेतला होता ना की एक्सपायरी डज नॉट मेक द स्टॅट्यूट डेड फॉर ऑल पर्पजेस. मग अशा काही पर्पजेससाठी तुमचा टेम्पररी स्टॅट्यूट मृत होत नाही हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक शेवटचा मुद्दा 10.2च्या अनुषंगाने आपल्याला विचारात घेता येईल आणि मग त्याचं जे शीर्षक आहे की रिपील बाय ए टेम्पररी स्टॅट्यूट. टेम्पररी स्टॅट्यूटच्या माध्यमातून जर दुसरा एखादा कायदा हा जर रिपील केला गेला असेल रद्द केला गेला असेल तर त्याच्यावर काय परिणाम होतो. आपण टेम्पररी स्टॅट्यूटच्या एक्सपायरीचे परिणाम जाणून घेतोय. या टेम्पररी स्टॅट्यूटच्या एक्सपायरीचे सर्वसाधारणपणे 4 परिणाम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. पहिल्या परिणामाच्या संदर्भात चर्चा करत असताना आपण बघितलं होतं की लिगल प्रोसिडिंग जे आहे टेम्पररी स्टॅट्यूट एक्सपायर झाला तर त्याच्या बाबतीमध्ये काय होईल. नंतर दुसरा मुद्दा आपण बघितला होता टेम्पररी स्टॅट्यूटच्या अंतर्गत जे काही नोटिफिकेशन्स ऑर्डर्स रूल्स
इत्यादी जे काही गोष्टी बनवल्या जातील आणि तो टेम्पररी स्टॅट्यूट रद्द झाल्यानंतर किंवा एक्सपायर झाल्यानंतर त्यांचं काय होईल. आणि नंतर तिसरा मुद्दा आपण बघितला, एक्सपायरी डज नॉट मेक द स्टॅट्यूट डेड फॉर ऑल पर्पजेस. आणि आता चौथा मुद्दा आपण बघतोय की रिपील बाय ए टेम्पररी स्टॅट्यूट. टेम्पररी स्टॅट्यूटच्या माध्यमातून जर त्या ठिकाणी रिपील केलं गेलं असेल किंवा एखादा कायदा हा जर अगोदर संपुष्टात आणला गेला असेल तर त्याच्यावरती काय परिणाम होतो हे आपल्याला या चौथ्या मुद्द्याच्या अनुषंगाने लक्षात घ्यायचं आहे. बघा त्या संदर्भात काय बोललं गेलं. व्हेन ए टेम्पररी स्टॅट्यूट इफेक्ट्स ए रिपील ऑफ अन एक्झिस्टिंग स्टॅट्यूट, a question arises whether the repealed statute revives on the expiry of the repealing statute. मग आता हा मुद्दा जो आहे तो पहिला मुद्दा समजून घेऊया आणि मग पुढे जाऊया. काय म्हटलं की वेन ए टेम्पररी स्टॅट्यूट इफेक्ट्स ए रिपील ऑफ अन एक्झिस्टिंग स्टॅट्यूट. समजा आज अस्तित्वात असणारा एखादा कायदा आहे आणि मग आज अस्तित्वात असणारा एखादा कायदा हा टेम्पररी स्टॅट्यूटने जर समजा त्या ठिकाणी तो रिपील केला, तर त्या रिपील केला गेला स्टॅट्यूट हा टेम्पररी स्टॅट्यूट संपुष्टात आल्यानंतर जिवंत होईल का, असा प्रश्न निर्माण होत असतो. कारण टेम्पररी स्टॅट्यूटला आपण असं म्हणतो की टेम्पररी स्टॅट्यूट हा ठराविक कालावधीसाठी अस्तित्वात आणला जातो. त्याचं लाईफ ठराविक काळापुरतं असतं. मग ज्याचं लाईफ ठराविक काळापुरतं आहे अशा कायद्याने अस्तित्वात असणारा एखादा कायदा जर संपुष्टात आणला, रिपील केला आणि मग नंतर हा जो काही टेम्पररी स्टॅट्यूट होता ज्याने अस्तित्वात असणारा कायदा रिपील केला, ज्या कायद्याने रिपील केला तो टेम्पररी स्टॅट्यूट. मग आता काही दिवसानंतर हा टेम्पररी स्टॅट्यूट त्याचा वेळ आली म्हणजे त्याचा काळ भरला म्हणजे जेवढ्या काळापुरता तो अस्तित्वात आणला होता तो पिरियड त्या ठिकाणी संपला, म्हणजे तुमचा टेम्पररी स्टॅट्यूट जो आहे तो संपला. मग या टेम्पररी स्टॅट्यूटने अस्तित्वात असणारा कायदा जो रिपील केला होता तो आता पुनर्जीवित होईल का, असा प्रश्न बऱ्याच वेळेला निर्माण होत असतो. मग टेम्पररी स्टॅट्यूटला अस्तित्वात असणारा कायदा रिपील करण्याचा अधिकार आहे का. जर आहे आणि त्याने जर समजा अस्तित्वात असणारा कायदा रिपील केला आणि मग हा ज्या टेम्पररी स्टॅट्यूटने तो कायदा रिपील केला तो टेम्पररी स्टॅट्यूट जर समजा काही दिवसानंतर वेळेनुसार रिपील झाला तर रद्द केलेला स्टॅट्यूट पुनर्जीवित होतो का. बघूया त्या संदर्भात काय मार्गदर्शन बघायला मिळतं. सेक्शन 11 सबसेक्शन 1 and section 38 subsection 2 subclause A of the Interpretation Act 1899 have no application to a case of expiry of a repealing act. आता हा जो काही तुम्हाला कायदा सांगितला आणि त्याचे जे सेक्शन सांगितले, इंटरप्रिटेशन ऍक्ट 1899 हा भारतातला कायदा नाहीये, हा कायदा इंग्लंड मधला आहे. मग ते इंग्लंड मधला इंटरप्रिटेशन ऍक्ट आहे 1899, त्याचं सेक्शन 11(1) आणि सेक्शन 38 सबसेक्शन 2 सबक्लॉज ए यांना नो अप्लिकेशन टू अ केस ऑफ एक्सपायरी ऑफ ए रिपीलिंग ऍक्ट. रिपीलिंग ऍक्टच्या एक्सपायरीच्या संदर्भामध्ये ऍप्लिकेशन नाहीये असं त्या ठिकाणी म्हटलं गेलं. सिमिलरली सेक्शन 6A of the General Clauses Act 1897 has no application on expiry of a repealing statute. जे इंग्लंड मधल्या कायद्याला अस्तित्व आहे तशाच पद्धतीचं अस्तित्व किंवा ऍप्लिकेशन भारतातला 1897चा जनरल क्लॉजेस ऍक्ट त्याचं सेक्शन 6 सब क्लॉज ए त्याला असलेलं बघायला मिळतं. मग आता या दोन्हीचा अर्थ काय झाला. सो देअरफॉर ए स्टॅट्यूट विच इज रिपील्ड बाय ए टेम्पररी स्टॅट्यूट विल रिव्हाइव्ह ऑर नॉट on the expiry of the repealing statute will depend upon the construction of the repealing statute. आता जनरल क्लॉजेस ऍक्ट जो आहे तुमचा 1897चा त्याच्या सेक्शन 6 सब क्लॉज ए हा या रिपीलिंग ऍक्टला लागू होत नाही असं जर म्हटलं गेलं, मग आता या ठिकाणी नेमका अर्थ काय घ्यायचा. तर त्या अर्थाच्या संदर्भात या ठिकाणी म्हटलं गेलं तर स्टॅट्यूट विच इज रिपील्ड, एखादा कायदा हा रिपील केला गेला पण कोणत्या कायद्याने, बाय ए टेम्पररी स्टॅट्यूट. मग आता एखादा अस्तित्वात असणारा कायदा हा तात्पुरत्या कायद्याने म्हणजे टेम्पररी स्टॅट्यूटने जर रिपील केला गेला असेल आणि मग तो टेम्पररी स्टॅट्यूट ज्यावेळेस संपुष्टात येतो तर तो टेम्पररी स्टॅट्यूट संपल्यानंतर हा जो एक्झिस्टिंग स्टॅट्यूट होता तो एक्झिस्टिंग स्टॅट्यूट रिवाइव्ह होईल का, हा प्रश्न कशावरती डिपेंड ठरतो. डिपेंड अपॉन द कन्स्ट्रक्शन ऑफ द रिपीलिंग स्टॅट्यूट. रिपीलिंग स्टॅट्यूटचं कन्स्ट्रक्शन कशा पद्धतीने केलं जातं त्यावरती तो डिपेंड ठरतो. आता हा मुद्दा तुम्हाला कितपत कळला सांगता येत नाही, पण एक उदाहरण घेऊया आणि त्याच्या माध्यमातून समजून घेऊया. समजा एक कायदा हा अस्तित्वात आणला, तो टेम्पररी स्टॅट्यूट आहे, त्याचा पिरियड आहे फक्त समजा 1 वर्ष, 1 जानेवारी 24 ते 1 जानेवारी 31 डिसेंबर
2024 असं त्या कायद्याचं लाईफ आहे असं गृहीत धरा. 1 जानेवारी ते 31 डिसेंबर 2024 असं तुम्हाला 1 वर्षाचं लाईफ स्पॅन टेम्पररी स्टॅट्यूटचं बघायला मिळतं. आता हा जो काही 1 वर्षाचा टेम्पररी स्टॅट्यूट आहे, या स्टॅट्यूटने दुसरा एखादा कायदा जो अस्तित्वात असलेला आहे, तो कायदा जर समजा रिपील केला, म्हणजे आता त्याच्या अगोदरपासून समजा 2022 पासून एखादा कायदा अस्तित्वात आहे आणि तो कायदा हा हा जो 1 वर्षाचा 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 पर्यंत असणारा जो कायदा आहे टेम्पररी स्टॅट्यूट, या टेम्पररी स्टॅट्यूटने 2022 ला अस्तित्वात आलेला कायदा आणि त्याच्यामध्ये 2022 चा कायदा कधी संपुष्टात येईल हे सांगितलेलं नाहीये. मग 2022 चा कायदा आज सुद्धा अस्तित्वात आहे. मग हा 2022 चा कायदा हा 1 वर्षाचा असणारा टेम्पररी कायदा, या कायद्याने जर तो 2022 चा कायदा रिपील केला आणि 31 डिसेंबर 2024 ला तुमचा टेम्पररी कायदा संपुष्टात आला, मग तुमच्या ह्या टेम्पररी कायद्याने 2022 चा जो काही कायदा रद्द केला होता, तर 31 डिसेंबर नंतर 1 जानेवारीला 2022 चा कायदा रिव्हाईव्ह होईल का? या संदर्भातला जो काही प्रश्न आहे, त्या प्रश्नाच्या अनुषंगाने या ठिकाणी उत्तर आपल्याला काय बघायला मिळालं, जो तुमचा टेम्पररी स्टॅट्यूट होता ना, ज्याचा कालावधी हा फक्त 1 वर्षाचा होता, 1 जानेवारी ते 31 डिसेंबर 2024, त्याचं कन्स्ट्रक्शन कशा पद्धतीने केलं जातं, त्याच्यावरती डिपेंड असेल की 31 डिसेंबर 2024 ला जो टेम्पररी स्टॅट्यूट रद्द झाला, तो स्टॅट्यूट 2022 ला त्याने रद्द केलेला कायदा हा अस्तित्वात येईल का? तर हा टेम्पररी स्टॅट्यूटचं इंटरप्रिटेशन कशा पद्धतीने केलं जाईल त्यावरती ते डिपेंड असेल. जर इंटरप्रिटेशन करत असताना ज्युडिशरी जर म्हणाली की टेम्पररी स्टॅट्यूटने जो 2022 चा कायदा रद्द केलेला आहे, तो कायदा रिव्हाईव्ह होईल, तर रिव्हाईव्ह होऊ शकतं. किंवा जर ज्युडिशरी म्हणाली की टेम्पररी स्टॅट्यूटने 2022 चा रद्द केलेला कायदा रिव्हाईव्ह होणार नाही, तर तो रिव्हाईव्ह होणार नाही. डिपेंड करतं टेम्पररी स्टॅट्यूटचं इंटरप्रिटेशन तुमची ज्युडिशरी कशा पद्धतीने करते त्यावरती. पुढे बघूया त्या संदर्भामध्ये काय बोललं गेलं. व्हेन इट इज हेल्ड ऑन कन्स्ट्रक्शन दॅट द रिपीलिंग सेक्शन in a temporary statute expires with the expiry of the act, the repeal will be construed only as a temporary repeal. आता या ठिकाणी बोलताना जे म्हटलं गेलं की कन्स्ट्रक्शन हे डिपेंड कशावरती आहे, तर ते रिपीलिंग सेक्शन वरती आहे. मग ते कन्स्ट्रक्शन जर रिपीलिंग सेक्शन वरती डिपेंड असेल, तर त्या अनुषंगाने बोलताना या ठिकाणी म्हटलं द रिपीलिंग सेक्शन इन ए टेम्पररी स्टॅट्यूट एक्सपायर्स विथ द एक्सपायरी ऑफ द ऍक्ट. मग आता रिपीलिंग सेक्शन कोणत्या कायद्यात आहे? टेम्पररी स्टॅट्यूट मध्ये. आणि मग हे रिपीलिंग सेक्शन सुद्धा एक्सपायर केव्हा होतं? तो तुमचा टेम्पररी स्टॅट्यूट रिपील एक्सपायर झाला म्हणजे तुमचं रिपीलिंग सेक्शन सुद्धा काय झालं? एक्सपायर झालं. द रिपील विल बी कन्स्ट्रुएड ओनली ॲज अ टेम्पररी रिपील. आणि म्हणून तो रिपील जो आहे तो त्या ठिकाणी विचारात घेताना काय घेतला जाईल? तो रिपील जो आहे तो टेम्पररी स्वरूपाचा आहे असा सर्वसाधारण अर्थ त्याचा घेतला जाईल. म्हणजे या ठिकाणी जे म्हटलं होतं ना की टेम्पररी स्टॅट्यूटचं कन्स्ट्रक्शन कशा पद्धतीने केलं जातं किंवा टेम्पररी स्टॅट्यूट जो आहे त्याचं इंटरप्रिटेशन कसं केलं जातं त्यावरती डिपेंड ठरेल की टेम्पररी स्टॅट्यूटने रिपील केला गेलेला कायदा टेम्पररी स्टॅट्यूट संपुष्टात आल्यानंतर अस्तित्वात येईल की अस्तित्वात येणार नाही. मग हे कन्स्ट्रक्शन जेव्हा आपल्याला विचारात घ्यायचं आहे तर त्याच्यावरती भाष्य करत असताना असं म्हटलं की टेम्पररी स्टॅट्यूट मध्ये जो काही रिपीलिंग सेक्शन आहे, म्हणजे ज्या सेक्शनच्या माध्यमातून एखादा कायदा रद्द करण्याच्या संदर्भात बोलल्या गेलं, तर असं रिपीलिंग सेक्शन सुद्धा एक्सपायर होतं. किंवा टेम्पररी स्टॅट्यूट एक्सपायर झाला म्हणजे रिपीलिंग सेक्शन सुद्धा एक्सपायर होतं. आणि म्हणून हे जे काही असणारे जे तरतूद आहे, मग हे रिपील विल बी कन्स्ट्रुएड, मग ते रिपील सुद्धा काय कसं विचारात घेतलं जाईल? सो रिपील विल बी कन्स्ट्रुएड ओनली ॲज टेम्पररी रिपील. म्हणून जे रद्दीकरण जे आहे ते रद्दीकरण सुद्धा तात्पुरत्या स्वरूपाचं आहे असं त्या ठिकाणी विचारात घेतलं जाईल. म्हणजे एक जनरल मार्गदर्शन गाईडलाईन जी आहे ती तुम्हाला या ठिकाणी दिलेली ती बघायला मिळते. अशा पद्धतीने आजच्या लेक्चरमध्ये आपण मॉड्यूल नंबर 10च्या अनुषंगाने 10.1 आणि 10.2 हे दोन मुद्दे विचारात घेतले. 10.1 मध्ये आपण परपेच्युअल आणि टेम्पररी स्टॅट्यूट कशाला म्हणायचं किंवा ते कशा स्वरूपाचे असतात त्या संदर्भामध्ये चर्चा केली. आणि त्याच्यानंतर 10.2 मध्ये आपण जो मुद्दा विचारात घेतला की इफेक्ट ऑफ एक्सपायरी ऑफ टेम्पररी स्टॅट्यूट हा कशा स्वरूपाचा असतो, त्या संदर्भातली चर्चा आपण या ठिकाणी जी आहे ती केली. अजून मॉड्यूल नंबर 10 मध्ये पुढचे 2 सबमिट बाकी आहेत की एक्सप्रेस ऑर इम्प्लाइड रिपील आणि कन्सिक्वेन्सेस ऑफ रिपील, हे 2 मुद्दे आणखी आपल्याला या ठिकाणी विचारात घ्यायचे आहे. तर त्यांची चर्चा आपण उद्याच्या लेक्चरला करूया. 10 ते 11 या वेळेमध्ये पुन्हा इंटरप्रिटेशन ऑफ स्टॅट्यूटचं हे ऑनलाईन पद्धतीने लेक्चर तुमचं जे आहे ते होईल. तुमच्या इंटरप्रिटेशन ऑफ स्टॅट्यूट मध्ये एकूण 11 मॉड्यूल आहेत. तर त्यापैकी 10 आणि 11 मॉड्यूल
म्हणजे 9वा मधलं दुसरं पण बिट जे आहे ते आपण ऑनलाईन पद्धतीनेच मागच्या लेक्चरमध्ये विचारात घेतलं. ह्या 2 मॉड्यूलच्या संदर्भामध्ये परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न हा 1 किंवा 2 प्रश्न हे निश्चित पडणार आहेत. आणि जर तुम्ही ते काळजीपूर्वक ऐकून समजून घेतलेत, आता याच्यामध्ये जॉईन करणारे बरेचसे विद्यार्थी म्हणजे LLB थर्डचे तरी हे इरेग्युलर जास्त विद्यार्थी दिसतात. कारण आता त्यांना हे प्लॅटफॉर्म या ठिकाणी उपलब्ध झाला. जे रेग्युलर आहेत तर ते आता दिवाळीच्या याच्यामध्ये फटाकणे उडवण्यात आणि फराळ खाण्यामध्येच मग्न आहेत. तर त्यामुळे कदाचित त्यांनी त्याचा लाभ घेण्याचा प्रयत्न केलेला नाही. तो त्यांचा प्रश्न आहे. कारण ते कदाचित मुळातच हुशार असतील. त्यामुळे गरज नाहीये. पण ठीक आहे, आता हे तुम्हाला जे काही उपलब्ध होतंय त्याचं युटिलायझेशन तुम्ही चांगल्या पद्धतीने कराल ही अपेक्षा ठेवायला हरकत नाहीये. कारण कदाचित 2 जरी प्रश्न तुम्हाला ह्या मॉड्यूल नंबर 10 आणि 11 वरती आले तर त्याचं उत्तर तुम्ही लिहिण्याच्या पोझिशनमध्ये तयार व्हाल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आजचं लेक्चर या ठिकाणी थांबवतो. 10.3 आणि 4 याची चर्चा आपण उद्याच्या लेक्चरला करूया.